आज आपण नाचणीचे डोसे बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे नाचणीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे। तर याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर नाचणीची इडलीची जी रेसिपी दाखवलेली आहे त्यामध्ये पीठ कसं तयार करायचं ते दाखवलेलं आहे। तर त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे, 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं बॅटर हे घट्ट आहे तर ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे। तर त्यासाठी मी थोडंसं पाणी सुद्धा घेतलेलं आहे। तर मी यामध्ये मीठ टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकून घेते। चमच्याने आपण हे थोडंसं एकजीव करून घेऊया। तर इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे। गॅसवरती मी डोसेचा तवा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। तर त्याला थोडंसं मी तेलाने ग्रीस करून घेते। आता मी हे मिश्रण यावरती टाकून घेते आणि आपल्याला चमच्याने हे पसरवून घ्यायचं आहे। वरतून थोडंसं तेल सोडून घेते मी। आता खालची बाजू आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत। आता आपण डोसा उलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित शेकून घेणार आहोत। आता आपण हा काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा डोसे तयार करून घेणार आहोत। तर इथे आपले नाचणीचे डोसे तयार झालेले आहेत। तुम्ही हे लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता। त्याचबरोबर जे लोक डाएट करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा उत्तम पर्याय आहे। नाचणीचे सेवन केल्याने मधुमेह, ब्लड प्रेशर हे नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत होते। त्यामुळे नाचणीचे सेवन आपल्या आहारात आपण केले पाहिजे। तर आपली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।